गोकुळ सोबत गोकुल। माझगाव येथे गवेरड्याची रिक्षाला धडक बसून या धडकेत रिक्षा पलटी झाली आहे। दत्त मंदिर येथे हा प्रकार घडलाय। यात प्रवाशांना दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे, तर दोन्हींकडून वाहनांची दुतर्फा गर्दी झाली आहे। यात रिक्षाचं मोठं नुकसान झालंय, तसंच परिसरात घबराट पसरली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।